आपला दौरा आहे भिरवंडीतल्या ओझर धबधब्यावर। तर आजच्या व्हिडिओमध्ये एक बदल असेल की माझ्या एका सबस्क्रायबर भावाने सांगितलं आहे की तू मालवणीमध्ये सुद्धा व्हिडिओ बनवायचा। तर मालवणीमध्ये सुद्धा मी आजपासून व्हिडिओ बनवेन। तर चला तर मग जाऊयात त्या ओझर धबधब्यावर। रामेश्वर मंदिराकडे जाणारा मार्ग असा हा बोर्ड आहे आणि हा रोड आहे पूर्ण। आणि हे आतमधून इकडनं आपल्याला जाऊचा। तर आधी खूप वर्षापूर्वी म्हणजे ही पायवाट होती, आता इकडे त्यांनी रस्तो बांधलेला आहे पूर्ण, म्हणजे थोडंसं कच्चा रस्ता दिसतं आपल्याला। इकडनं बाजूचा तुम्ही निसर्ग बघू शकता किती भारी येतो, डोंगर आणि डोंगरांमधनं धुक्या दिसता पूर्ण, आणि पूर्ण आजूबाजून पूर्ण डोंगरच, चारी बाजून डोंगरच। इकडनं खाली जाऊ वाट आहे साईडने, इकडनं जाऊ उतरा काय नाही, त्यामुळे आता मी खालना जात आहे त्या साईडने, त्या साईडने खाली जात आहे आणि तुमका दाखवते। तर आहे ना बाजूसून पायवाटा जाऊ खाली आहे ना, आपल्या खालती जाऊ गावात। पुढे आस रे, ते बाकीची गेले आहेत, मी आता जातोय थोड्या वेळात आतमध्ये। मित्रांनो ह्यो दिसता तुमका तो ओझर धबधबो असा। बऱ्यापैकी चांगलं धबधबो, म्हणजे जर येऊचा असाल तर तुम्ही नक्कीच येऊ शकताच आहे। आणि जास्त घाण सुद्धा नाही आहे धबधब्यावर, आणि माणसं सुद्धा कोण नाहीत, त्यामुळे तुम्ही नक्कीच येऊ शकता। जर तुमका जास्त माणसांमध्ये धबधब्याचा आनंद घेऊतो नसाल तर तुम्ही येऊ शकता नक्की आहे। प्रॉब्लेम असता, म्हणजे मोबाईल वगैरे जर काय पाण्यात वगैरे पडलो तर परत प्रॉब्लेम होतो, त्यामुळे काळजीपूर्वक ब्लॉक करू लागतात। धबधबा जर नीट बघितलात ना तर तुमच्या एक काळात काय माहिती आहे, यो धबधबा जो असा ना तो असा वाटतं की कोणता तरी हा एक झाड पडला असा वाटतं, म्हणजे दगड खरं म्हणजे तो एक खडक आमवतो, पण असं वाटतं बघू की कोणता तरी मोठा झाड पडला आणि त्या झाडावर ना त्या पाण्याचे झरे आणि त्या पाणी खाली वाहत येतात। जर तुमका सुद्धा असं जर वाटत असाल तर नक्की कमेंट करून सांगा।
तर वरना हो धबधब्याचा व्ह्यू असो असा तुम्ही बघू शकता. आम्ही आता धबधब्याच्या वरती उभे असा. ह्यो इकडनं हो पाणी जाऊन इकडनं ह्यो धबधबा तयार झालो आहे. दगडावरनं खाली पाणी पडतं. मित्रांनो आता पाऊस थोडं कमी झालो त्यामुळे आणि आता वाजले 1:30 त्यामुळे आम्ही आता थोडा खात आहोत आणि बिर्याणी आणला थोडी पार्सल तर ती आम्ही इकडे जाऊन खात आलो. तरी बिर्याणी आणला आम्ही पार्सल. बघा बघा सूरज हे सूरज कशी वाटता बिर्याणी? मस्त हा. शाळेत गेल्यावर काय वाटणार वजन मोजना केल्यावर काय वाटतं ना. काय ती झाडी काय ते डोंगर काय तो धबधबा सगळं कसं एकदम